सेल्फ ड्रिलिंग द्वारा जेव्हा आपण 2 इंची स्क्रू प्रोफाईल टिनला ज्या वेळेस आपण फिट करतो त्यावेळेस यंगरला होल आधीच असतो किंवा नसतो, सेल्फ ड्रिलिंगने स्क्रूद्वारा होल होतो किंवा नाही होत? नमस्कार मित्रांनो, नवचंडिका फॅब्रिकेशनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय, आजचा व्हिडिओ बनवलेला आहे सेल्फ ड्रिलिंग स्क्रू 2 इंची स्क्रू पाटाचा. पाटा या कंपनीचा स्क्रू आपण कशाप्रकारे प्रोफाईल टिनला फिट करणार आहोत आणि कोणत्या कोणत्या प्रकारची काळजी घेणार आहोत आणि प्रोफाईल टिन कशाप्रकारे बसवायचा आहे, तर या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. आता तुम्हाला दिसतच आहे की हा पाटाचा 2 इंचचा स्क्रू आहे आणि ह्या आपण उभ्या नालीतच मारत आहे. खूप जणांनी व्हिडिओ याच्या आधीही व्हिडिओ बघितले असतील, त्यावेळेस तुमच्या लक्षात येत असेल की बुवा हा स्क्रू जेव्हा सेल्फ ड्रिलिंगने जेव्हा मारतो त्यावेळेस हा स्क्रू आधीच आपण यंगरला होल मारलेली असतात का? तर मित्रांनो, हे चुकीची बाजू आहे, कारण यंगरला होल कधीच मारत नसतो आम्ही. त्या पाटाच्या जे स्क्रू असते त्या स्क्रूला पहिलेच थ्रेड असतात आणि हे जे कॉर्नरचे जे बीटसारखे थ्रेड असतात ते थ्रेड यंगरला सेल्फ ड्रिलिंगद्वारे होल करतात आणि ते होलमध्ये त्या यंगलमध्ये ते पूर्ण फिट होत असतात. त्यामुळे हे यंगलला पहिलेपासून कोणताही होल नसतो आणि या स्क्रूने डायरेक्ट यंगलला थ्रेड करतात आणि थ्रेडमध्येच हे नट हे स्क्रू फिट होत असतात. तर बघूया मित्रांनो याला घ्यायची काळजी आणि सेल्फ ड्रिलिंग करताना मशीन कोणत्या प्रकारची वापरावी लागेल, सेल्फ ड्रिलिंगला किती स्क्रू जेव्हा आपण हे करतो यंगलमध्ये फिट करतो त्यावेळेस कशा प्रकारे आपल्याला सेल्फ ड्रिलिंग मशीन कशी हाताळावी आणि कोणत्या प्रकारे आपल्याला टीन प्रोफाईल टीन कशा प्रकारे बसवावी लागेल. तर मित्रांनो, आता हे पूर्ण साईड झालेलीच आहे बघा मित्रांनो. तर सेल्फ ड्रिलिंगसाठी आपल्याला पहिले यंगल ओळखून घ्यावा लागेल, कारण की पूर्ण टीन प्रोफाईल टीन झाकल्यानंतर आपल्याला यंगल तर दिसतच नाही, त्यामुळे आपल्याला पूर्ण पहिले यंगलची पडताळणी करून स्क्रू वरच्या टोक डवनीत समजा वरच्या टोक नालीत मारावे डवनीत मारावे लागतात, कारण की आपण जेव्हा सपाट नालीत हे बघा आपण वरच्या डवनीतच हे ड्रिलद्वारा स्क्रू मारत आहोत आणि जर आपण खालच्या जर नालीत मारलेले आहे हे बघा असं गतिरोधकसारखे चढ आहे त्या चढाचंच आपण मारत आहोत, कारण की जेव्हा आपण खालच्या नालीत मारतो त्यावेळेस आपला पथ ज्यावेळेस हे जे टीन आहे त्यावेळेस जेव्हा पाणी येईल त्या खालच्या नालीत जर मारलेलं असेल तर खालच्या नालीत पाणी थांबेल आणि त्या थांबलेल्या पाण्यामधून ते आपल्या घरात किंवा शेडमध्ये आपल्याला ते वरचे पाणी घरात येईल. त्यामुळं आपण कधीही खालच्या नालीत मारत नाही, कारण त्याला फक्त वरच्या डवनीत आपण सेल्फ ड्रिलिंग स्क्रू करत आहोत. बघा वरच्या नालीतच आहे हा स्क्रू पण. मित्रांनो, ज्यावेळेस आपण कर्व पत्थर मारत असतो कर्व पत्थरलाही सुद्धा आपण अशाच प्रकारे सेल्फ ड्रिलिंग स्क्रू मशीनद्वारे हा स्क्रू मारत असतो. ज्यावेळेस यंगलच्या मधोमध सेंटर काढून पत्राच्या वरूनच आपण लाईन दोरीने पूर्ण तपासून घ्यावे आणि नंतरच आपण सेल्फ ड्रिलिंगचा हातोड्यानं ठोकून नंतर ड्रिल मशीन लावून पूर्ण फिट करावा. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा ड्रिलद्वारे आपण या सेल्फ ड्रिलिंगचा स्क्रू फिट करत आहोत आणि हा स्क्रू फिट झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे नवनवीन जर व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर अशा प्रकारे आपलं सेल्फ ड्रिलिंग कर्व जे पत्थर आहे कर्व जे टीन आहे प्रोफाईल टीन तर या प्रकारे आपण फिट केलेले आहोत. तर खूप जणाला माहीतच नाही की यंगललाच होल असतात किंवा नसतात. तर मित्रांनो, यंगलला होल नसतो कधीच, आपण या सेल्फ ड्रिलिंगद्वारे त्या चांगली स्क्रूद्वारे आपण यंगलला थ्रेड करतात आणि थ्रेड झाल्यानंतर आपल्याला पूर्ण यंगलला आपण ते फिट करून तर आपल्याला याला लागणाऱ्या असतात. जेव्हा आपण प्रोफाईल टीन वरच्या बाजूचे ठोकत असतो त्यावेळेस 2 इंचीचा पाटाचा स्क्रू लागतो आणि पाटाचा स्क्रू खूप चांगला आहे आणि पाटाच्या स्क्रूने हे बघा सर्व आपण टीन खेळून घेतलेले आहेत.
पूर्ण फिटिंग टिनची झालेली आहे. पाटाचे स्क्रू कधीच खराब होत नाहीत आणि त्यांची जी टोकदार आणी असते ते आणीही जात नाही, त्यामुळे आपण पाटाचे स्क्रू सर्वात जास्त वापरतो. आणि आपल्याला एक हँडरील लागेल, हे बघा हँडरील, हँडरीलद्वारे आपण त्याला समोर सॉकेट लावून आपल्याला 8 mm सॉकेट भेटते. सॉकेट भेटल्यानंतर आपण ते स्क्रू जेव्हा त्या सॉकेटमध्ये टाकतो आणि स्क्रू आपल्याला अशा प्रकारे आपण पूर्ण फिट करतो. आपल्याला एक हॅमर लागतो, ड्रिल मशीन लागेल आणि स्क्रू लागेल आणि टेप, अशा प्रकारे आपले हे